नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नाबद्दल बोलणार आहोत जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. तो म्हणजे ज्ञान आणि कृती यांच्यातला संघर्ष. आणि या मोठ्या पेचप्रसंगावर ज्ञानेश्वरी काय प्रकाश टाकते ते आज आपण समजून घेऊया. आणि हाच तो मूळ प्रश्न आहे. जर ज्ञानच श्रेष्ठ आहे तर मग हे सगळं कर्म, ही कृती करण्याची सक्ती का? बरोबर, हाच प्रश्न युद्धाच्या सुरुवातीला अर्जुनाच्या मनात उभा राहिला होता. आणि गंमत म्हणजे याच एका प्रश्नावर संपूर्ण गीता आणि ज्ञानेश्वरीचं विवेचन उभं आहे. चला तर मग याच्या मुळाशी जाऊया. कल्पना करा, कुरुक्षेत्राचं रणांगण आणि तिथे उभा आहे अर्जुन. तो फक्त भावनिकरित्या खचलेला नाही आहे, तर त्याचा मेंदूही पूर्णपणे गोंधळून गेलाय. त्याला फक्त एक सरळ मार्ग हवाय. पण श्रीकृष्णाचे शब्द ऐकून तर तो आणखीनच गोंधळात पडतोय. हे शब्द थेट अर्जुनाचे आहेत. तो कृष्णाला म्हणतोय आणि यातून त्याची जी तळमळ आहे ना, ती अगदी स्पष्ट दिसतेय. त्याला अनेक पर्याय नकोय, त्याला हे ते काही नकोय, त्याला फक्त एकच निश्चित खात्रीचा मार्ग हवाय. तर मग अर्जुनाचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? तो कृष्णाला म्हणतोय, देवा, तुम्ही एका बाजूला म्हणता की ज्ञान हे कर्मापेक्षा श्रेष्ठ आहे, आणि दुसऱ्या बाजूला मलाच ह्या भयंकर युद्धात, ह्या हिंसाचारात ढकलत आहात. हे काय चाललंय? हे तर असं झालं की डॉक्टरनेच औषधाऐवजी विष द्यावं, किंवा आधीच चंचल असलेल्या माकडाला शांत करायच्या ऐवजी अजून दारू पाजावी. कृपा करून मला ह्या गोंधळातून बाहेर काढा आणि एकच सरळ मार्ग सांगा. आता अर्जुनाच्या या गोंधळावर श्रीकृष्ण काय उत्तर देतात ते पाहूया. ते त्याला 2 मार्गांबद्दल सांगतात. 2 असे मार्ग जे दिसतात वेगळे पण पोहोचवतात मात्र एकाच ठिकाणी. चला जाणून घेऊया कोणते आहेत हे 2 मार्ग. बरं, तर हे 2 मार्ग आहेत. एक आहे ज्ञानयोग आणि दुसरा कर्मयोग. ज्ञानयोग म्हणजे ज्ञानाचा, विचारांचा, चिंतनाचा मार्ग. जे लोक जास्त विश्लेषणात्मक, चिंतनशील स्वभावाचे आहेत त्यांच्यासाठी. आणि दुसरा आहे कर्मयोग, म्हणजे कृतीचा मार्ग. फळाची जराही अपेक्षा न ठेवता फक्त आपलं काम, आपलं कर्तव्य करत राहणं. हा मार्ग त्यांच्यासाठी आहे जे नेहमी सक्रिय असतात, कामात असतात. आता हे दोन्ही मार्ग ऐकायला किती वेगळे वाटतात नाही का? एक ज्ञानाचा, एक कर्माचा, पण त्यांचा अंतिम ध्येय मात्र एकच आहे. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी यासाठी इतकं सुंदर उदाहरण दिलंय. ते म्हणतात बघा, नद्या कशा वेगवेगळ्या दिशांनी वाहतात, कुणी पूर्वेकडे, कुणी पश्चिमेकडे, पण शेवटी जाऊन मिळतात कुठे? एकाच समुद्रात. अगदी तसाच आहे हे. ज्ञानयोग असो वा कर्मयोग, दोन्ही शेवटी मुक्तीकडेच घेऊन जातात. आणि हेच समजवण्यासाठी आणखी एक जबरदस्त उदाहरण दिलंय. विचार करा, एका झाडावर फळ आहे. पक्षी काय करतो? तो थेट उडत जातो आणि फळ मिळवतो. पण माणसाला काय करावं लागतं? त्याला फांदी पकडून हळूहळू वर चढावं लागतं. पोचतात दोघेही फळापर्यंतच, पण दोघांचे मार्ग त्यांच्या स्वभावानुसार, त्यांच्या क्षमतेनुसार वेगळे आहेत. अगदी तसंच ज्ञानयोग आणि कर्मयोग हे वेगवेगळ्या स्वभावाच्या लोकांसाठी बनवलेले 2 मार्ग आहेत. ठीक आहे, 2 मार्ग तर कळले. पण आता येतो एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. अर्जुनाला वाटत होतं की ठीक आहे, मी लढणार नाही, मी कर्मच सोडून देईन. पण इथेच श्रीकृष्ण त्याला थांबवतात आणि सांगतात की कर्म म्हणजे कृती ही टाळता येण्यासारखी गोष्टच नाहीये, ती अपरिहार्य आहे. आणि हा मुद्दा खरं तर संपूर्ण गीतेचा आणि या विवेचनाचा गाभा आहे. श्रीकृष्ण स्पष्ट सांगतात की कर्म करणं की नाही करणं ही आपली निवड नाहीच. हा निसर्गाचा, अस्तित्वाचा नियम आहे. ही जी प्रकृती आहे, तिचे गुण आपल्याकडून जबरदस्तीने, नकळतपणे सतत काही ना काही करून घेतच असतात. म्हणजे काय? अहो, साधं उदाहरण घ्या. आपण श्वास घेतो, तो थांबवू शकतो का? नाही. आपलं हृदय धडधडतंय, ते आपण थांबवू शकतो का? मनात सतत विचार येतच राहतात. डोळे उघडे असले की दिसणारच, कान ऐकणारच, भूक लागते, तहान लागते. या सगळ्या गोष्टी आपल्या नियंत्रणात आहेत का? अजिबात नाही. म्हणजेच काय, तर आपलं शरीर आणि आपलं मन हे 24 तास कर्म करतच असतं. आणि म्हणूनच श्रीकृष्ण ढोंगी माणसाची व्याख्या करतात. कोण आहे ढोंगी? तर तो जो बाहेरून दाखवतो की मी सगळं सोडून दिलंय, मी कर्म करत नाहीये, पण मनात मात्र सतत इच्छा, वासना, विचार चालूच आहेत. हा खरा त्यागी नाही, हा दांभिक आहे, असं श्रीकृष्ण म्हणतात. कारण खरा त्याग बाहेरच्या कर्माचा नसतो, तो आतल्या आसक्तीचा, इच्छेचा असतो. यासाठी माऊलींनी दिलेलं रूपक तर अप्रतिम आहे. ते म्हणतात, कर्म न करण्याचा विचार करणं म्हणजे काय? तर एका धावत्या रथात अगदी शांत, स्थिर बसणं आणि स्वतःला समजावणं की मी प्रवास करतच नाहीये. अरे, पण रथ तर धावतोच आहे, तो तुम्हाला घेऊन पुढे जातोच आहे. तसंच हा प्रकृती नावाचा रथ आपल्याला सतत पुढे घेऊन जातोय. आपण मान्य करू किंवा न करू. बरं, मग आता प्रश्न उरतो की जर कर्म टाळताच येत नसेल तर मग ते करायचं कसं? योग्य प्रकारे कर्म कसं करायचं?
आणि इथून पुढे श्रीकृष्ण कर्म करण्यामागची खरी कला उलगडून दाखवतात. ती कला म्हणजे आसक्तीशिवाय कर्म करणं. श्रीकृष्ण एका मोठ्या वैश्विक चक्राबद्दल बोलतात. ते म्हणतात, बघा, सगळे जीव अन्नावर जगतात. अन्न कुठून येतं? पावसातून. पाऊस कशामुळे येतो? यज्ञांमुळे, म्हणजे योग्य कृतीमुळे. आणि हा यज्ञ कशामुळे होतो? तर आपण आपलं ठरलेलं कर्तव्य केल्यामुळे. याचा अर्थ काय? तर जेव्हा आपण आपलं काम नीट करतो, तेव्हा आपण कळत न कळत या संपूर्ण विश्वाच्या चक्राला मदत करत असतो. आणि या पूर्ण चक्राचा जो पाया आहे तो आहे स्वधर्म. आता स्वधर्म म्हणजे काय? सोप्या भाषेत आपलं नैसर्गिक कर्तव्य, जे काम आपल्या वाट्याला आलंय. डॉक्टरचा स्वधर्म आहे रुग्णांची सेवा करणं, शिक्षकाचा स्वधर्म आहे शिकवणं, शेतकऱ्याचा आहे धान्य पिकवणं. जेव्हा आपण हेच आपलं काम फळाची कोणतीही अपेक्षा न ठेवता एक पवित्र यज्ञ म्हणून करतो, तेव्हा तेच कर्म आपल्याला बंधनात अडकवत नाही. आणि यासाठी दिलेलं उदाहरण तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि किती सुंदर आहे की जो माणूस आसक्ती सोडून आपलं कर्तव्य करतो ना, तो जगात राहूनही जगापासून अलिप्त असतो. कसा? तर जसं कमळाचं पान राहतं पाण्यात, पण पाण्याचा एक थेंबही त्याला चिकटत नाही. अगदी तसंच कर्माच्या फळाचा लेप त्याला लागतच नाही. अच्छा, मग एक प्रश्न येतो की ज्ञानी लोक का काम करतात? त्यांना तर काही मिळवायचं नसतं, तर ते काम करतात लोकसंग्रहासाठी. हा खूप महत्वाचा शब्द आहे. लोकसंग्रह म्हणजे जगाचं कल्याण, जगाला एकत्र ठेवणं. ते इतरांसमोर एक आदर्श ठेवण्यासाठी, लोकांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी काम करतात. त्यांचं कामच इतरांसाठी प्रेरणा बनतं. आणि मग श्रीकृष्ण स्वतःचंच उदाहरण देतात. ते म्हणतात, अरे मला बघ, मला ह्या तिन्ही लोकांना काहीही मिळवायचं बाकी नाहीये, तरीही मी सतत काम करतोय. का? कारण जर मीच काम करायचं थांबलो तर सगळे लोक माझं अनुकरण करतील आणि काम सोडून देतील. आणि मग ह्या जगाचं काय होईल? सगळा विनाश ओढवेल. म्हणजे इतरांसमोर एक आदर्श ठेवणं हे किती महत्वाचं आहे. तर मग या सगळ्या चर्चेचा शेवट काय? निष्कर्ष अगदी सरळ, सोपा आणि स्पष्ट आहे. फळाची आसक्ती पूर्णपणे सोडून द्या आणि आपलं जे काही नैसर्गिक कर्तव्य आहे, आपला स्वधर्म, तो प्रामाणिकपणे करत राहा. याच मार्गाने चालून परमतत्वाची प्राप्ती होते. आणि जाता जाता एक विचार, आपल्या रोजच्या आयुष्यात अशी कोणती गोष्ट आहे, कोणतं काम आहे, ज्याकडे आपण एक ओझं, एक बर्डन म्हणून बघतो? मग ते ऑफिसचं काम असेल, घरचं काम असेल किंवा कोणतीही जबाबदारी. आपण त्याच कामाकडे जगाच्या कल्याणासाठी केलेला एक छोटासा यज्ञ म्हणून बघू शकू का? यावर जरा विचार करून बघा.